पक्ष्यांची चोच म्हणजे केवळ त्यांच्या तोंडाचा भागच नाही, तर या चोचीने अन्न खाण्याबरोबरच अनेक कामे सहज केली जातात. पक्ष्यांच्या वेगवेगळ्या जातींचा अभ्यास केला असता त्यांच्या चोचींचे वेगवेगळे आकार समोर आले आहेत. जसे की अणकुचीदार टोक असलेली चोच, लांब चोच, अखूड चोच, बारीक चोच, अशा चोचींचे वेगवेगळे प्रकार आपल्यास पाहावयास मिळतात. जसे आपण घेतले तर पोपट, पोपटाच्या चोचीचा रंग लाल आणि सुंदर असतो, त्याच्यामुळे पोपट रुबाबदार दिसतो. तर सुतार पक्ष्याची चोच लांब अणकुचीदार असते की त्याला झाडावरील भक्ष त्याचे खाता येतात. तर या अशा या चोचींचा उपयोग आपल्याला पक्ष्यांना आणखी कशा कशासाठी होतो, तर पक्ष्यांना त्यांचे भक्ष म्हणजे त्यांचं अन्न मिळवण्यासाठी किंवा चिखलातून अन्न शोधण्यासाठी, झाडावरील खोडावरचे अन्न शोधण्यासाठी होत असतो. पक्ष्यांचं अन्न कोणतं असतं, तर लहान लहान अळ्या, किडे, मुंगी हे ते त्यातून निवडून खात असतात. दुसरं म्हणजे पक्षी आपल्या कडक चोचीने बिया फोडून खात असतात, त्याच्यासाठीही चोचीचा उपयोग करत असतात. तर तिसरं म्हणजे पक्ष्यांनी जे भक्ष्य पकडलेलं असतं त्याचे तुकडे करण्यासाठी त्यांना अशी बागदार अर्धवर्तुळाकार चोच असते, तर चोचीचा उपयोग ते भक्ष्याचे तुकडे करण्यासाठी करतात. एवढंच नव्हे तर आपलं घरटं बांधण्यासाठी, पिलांना चोचीने भरवण्यासाठी आणि त्याचबरोबर झाडावर चढणे, वेलीवर लटकणे हे सुद्धा चोचीच्या साह्याने पक्षी करत असतात. म्हणजेच ही चोच पक्ष्यांसाठी काय आहे, तर ही पक्ष्यांसाठी आहे हात, पाय, दागिना, चमचा, फावडा, करवत आणि बरंच काही. ज्यावेळी पक्षी पिलांना अन्न भरवत असतात तेव्हा ते त्याचा चोचीचा उपयोग चमचा म्हणून करतात, तर पक्षी घरटे बांधत असताना चोचीचा उपयोग फावडा आणि करवत म्हणून करत असतात. चोचीचा उपयोग पक्षी अनेकविध गोष्टींसाठी करत असतात. सर्वसाधारणपणे पक्षी निरीक्षण करताना पक्ष्यांचे आकार, त्यांचे रंग, त्यांची उठण्याची आणि उडण्याची पद्धत याकडे लक्ष दिलं जातं, त्याचबरोबर पक्ष्यांच्या चोचीकडे सुद्धा प्रकर्षाने लक्ष दिलं जातं. कारण पक्ष्यांच्या चोचींवरून त्यांचे भक्ष्य कोणते आणि त्यांची घरटी कोणती असतील याचा अंदाज बांधता येतो. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही देखील आपल्या परिसरातील विविध पक्ष्यांचे निरीक्षण करा, त्यांच्या माहितीचे आपल्या वहीमध्ये नोंद करा आणि ती आपल्या वर्गात विद्यार्थ्यांना वाचून दाखवा.